मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत देशपांडे. डिजिटल विज्ञान या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट सेकंड या विषयातील इंग्लिश मीडियममधील किंवा सेमी माध्यमाचे जे ब्रिज कोर्स आहे, सेतू अभ्यासक्रम आहे, त्यावर आधारित चाचणी क्रमांक 1 किंवा टेस्ट नंबर फर्स्ट याविषयी आपण माहिती मिळवणार आहोत. आणि ही टेस्ट जी आहे ही ॲक्टिव्हिटी शीट 1 ते 5 वर आधारित आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अगोदर आपण मराठी माध्यमाच्या सर्व ब्रिज कोर्सचे इयत्ता 9वी व 10वी या दोन्ही वर्गांचे सर्व कृतीपत्रिका, सर्व ॲक्टिव्हिटीज, त्याचबरोबर त्यांच्या टेस्ट आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्ही त्या देखील नक्की एकदा पाहून घ्या. तर मित्रांनो, ही चाचणी आहे, ही टेस्ट आहे क्लास 10th विच इज बेस्ड ऑन द ॲक्टिव्हिटी शीट 1 to 5. सब्जेक्ट इज सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट सेकंड. आणि पहिली चाचणी आहे, पहिली टेस्ट आहे. इट हॅज द 15 मार्क्स. याच्यासाठी वेळ दिलेला आहे 30 मिनिटे. या ठिकाणी काही सूचना दिल्या आहेत. सो द फर्स्ट इन्स्ट्रक्शन इज ऑल द क्वेश्चन्स आर कंपल्सरी टू सॉल्व. ड्रॉ सायंटिफिकली अँड टेक्निकली करेक्ट डायग्राम्स with names if necessary. Third instruction, the numbers on the right side indicate the marks. Then the fourth instruction, unit test based on worksheet number 1 to 5. तर यातील पहिला प्रश्न, राईट द आन्सर्स ऑफ द क्वेश्चन्स इन वन सेंटेन्स. आपल्याला एका वाक्यामध्ये उत्तर द्यायचे. यातील पहिला प्रश्न आहे, व्हॉट इज हेरिडिटी? सो द हेरिडिटी इज ट्रान्सफर ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम पॅरेंट्स टू ऑफस्प्रिंग इज कॉल्ड हेरिडिटी. तर या ठिकाणी हेरिडिटी ही एक प्रक्रिया आहे ज्यामध्ये एका पिढीमधून लक्षणं ही पुढच्या पिढीमध्ये जात असतात, ज्याला आपण अनुवंशिक लक्षणं देखील म्हणत असतो मराठीमध्ये. सो द जेनेटिक इन्फॉर्मेशन और द जेनेटिक कॅरेक्टर्स आर ट्रान्सफर्ड फ्रॉम वन जनरेशन टू द नेक्स्ट जनरेशन. आणि या प्रक्रियेला म्हणायचं हेरिडिटी. सो दीज कॅरेक्टर्स मे बी इन द फॉर्म ऑफ फिजिकल और इन द फॉर्म ऑफ मेंटल कॅरेक्टर्स. त्यानंतर पुढील प्रश्न, व्हॉट आर क्रोमोझोम्स मेनली मेड अप ऑफ? क्रोमोझोम्स प्रामुख्याने कशापासून बनलेले आहेत? सो द क्रोमोझोम्स आर मेड अप मेनली ऑफ न्यूक्लिक ॲसिड्स अँड द प्रोटीन्स. तर आपल्याला न्यूक्लिक ॲसिड्स माहीत आहेत. सो द न्यूक्लिक ॲसिड्स दे आर ऑफ डिफरंट 2 टाइप्स. सो द RNA, DNA. So along with these nucleic acids, chromosomes are made up from the proteins. Next question, give proper names of the following chromosomes types. आता या ठिकाणी आपल्याला काही क्रोमोझोमच्या प्रकारांच्या आकृत्या दिल्या आहेत. तर या आकृत्या लक्षात घेण्याच्या अगोदर आपल्याला माहिती आहे की क्रोमोझोम्स आर क्लासिफाईड इंटू 4 डिफरंट कॅटेगरीज डिपेंडिंग अपॉन द पोझिशन ऑफ सेंट्रोमियर. तर त्यातील 2 फिगर्स या ठिकाणी दिले आहेत. सो द फर्स्ट फिगर इज गिवन हियर. तर याचा आपल्याला प्रकार सांगायचा आहे. सो द टाईप ऑफ दिस क्रोमोझोम इज अ मेटासेंट्रिक क्रोमोझोम. या आकृतीमध्ये दाखवलेला क्रोमोझोम जो आहे हा मेटासेंट्रिक आहे. वाय? बिकॉज द सेंट्रोमियर इज एक्झॅक्टली ॲट द मिड पॉईंट इन द क्रोमोझोम अँड दॅट्स वाय द क्रोमोझोम फॉर्म्स व्ही शेप अँड हॅज द इक्वल आर्म लेंथ. तर या ठिकाणी जो सेंट्रोमियर आहे, सो दिस सेंट्रोमियर इज लोकेटेड ॲट द मिड पॉईंट ऑफ दिस क्रोमोझोम. तर क्रोमोझोमच्या एकदम मिड पॉईंटला जर सेंट्रोमियर असेल तर त्या ठिकाणी त्या क्रोमोझोमच्या प्रकाराला म्हणायचं आहे मेटासेंट्रिक क्रोमोझोम. आणि या ठिकाणी अशा प्रकारच्या क्रोमोझोममध्ये तर या क्रोमोझोमचा जो आकार असतो, सो इट जनरली सच टाईप ऑफ क्रोमोझोम्स दे फॉर्म द व्ही शेप. आणि त्यांचं जे आर्म लेंथ आहे, नो दिस इज द वन आर्म अँड द सेकंड आर्म. तर या दोन्ही आर्मच्या लेंथ दीज आर इक्वल. वाय? बिकॉज द सेंट्रोमियर इज लोकेटेड ॲट द मिड पॉईंट of the chromosome. Now the next figure is given. तर याचा आपल्याला प्रकार सांगायचा आहे. Now the chromosome shown in the figure is of a submetacentric chromosome. याचा प्रकार आहे सबमेटासेंट्रिक क्रोमोझोम. का? त्याचं कारण जाणून घ्यायचं आपल्याला. द सेंट्रोमियर इज समवेअर नियर द मिड पॉईंट इन दिस क्रोमोझोम. तर सेंट्रोमियर जे आहे हे या क्रोमोझोमच्या मध्यबिंदूच्या जवळजवळ आहे. मध्यबिंदूला नाही आहे. मध्यबिंदूला जर असतं तर दॅट इज मेटासेंट्रिक. बट द सेंट्रोमियर इज लोकेटेड नियर द मिड पॉईंट ऑफ द क्रोमोझोम्स. सो दॅट्स वाय these chromosomes they form L or J shape and this chromosome has unequal arm. त्याचं कारण सांगितलं आपल्याला की या ठिकाणी हा जो सेंट्रोमियर आहे हा मिड पॉईंटच्या जवळजवळ आहे. त्यानंतर जाऊया पुढील प्रश्नाकडे. व्हॉट इज एक्सक्रीशन?
So the removal of waste or harmful substances from body is called excretion. Now generally in a human body or body of any living organism, so there are different type of life processes are going on. वेगवेगळ्या प्रकारच्या जैविक प्रक्रिया सुरू असतात आणि त्यामध्ये आपल्याला उपयुक्त असे सबस्टन्सेस पदार्थ तयार केले जातात. सो अलॉंग विथ दीज युजफुल सबस्टन्सेस सम वेस्ट मटेरियल इज ऑल्सो प्रोड्यूस्ड और सम हार्मफुल सबस्टन्सेस आर ऑल्सो प्रोड्यूस्ड इन द सेल और द बॉडी ऑफ दॅट ऑर्गॅनिझम. आणि हे जे वेस्ट मटेरियल आहे हे कसं आहे, हार्मफुल आहे. त्यामुळं सो दिस वेस्ट और हार्मफुल सबस्टन्सेस दे शुड बी इलिमिनेटेड फ्रॉम द बॉडी. अँड ज्या प्रक्रियेने सर्व काही हार्मफुल सबस्टन्सेस शरीराच्या बाहेर टाकले जातात त्या प्रक्रियेला म्हणायचं आहे एक्सक्रीशन. सो दॅट्स वाय रिमूव्हल ऑफ वेस्ट और हार्मफुल सबस्टन्सेस फ्रॉम द बॉडी इज नोन ॲज एक्सक्रीशन. आता या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात राहू द्या. हे जे वेस्ट मटेरियल आहे इट इज मेनली इन द फॉर्म ऑफ, सो दीज वेस्ट मटेरियल इट इज इन द फॉर्म ऑफ नायट्रोजिनियस फॉर्म अँड दीज आर हायली टॉक्झिक इन नेचर. हे एकदम शरीरासाठी विषारी स्वरूपाची असतात. सो दॅट्स वाय दे शुड बी इलिमिनेटेड. नंतर जाऊया पुढील प्रश्नाकडे. सो क्वेश्चन नंबर 5, विच प्लांट वेस्ट्स आर युजफुल टू ह्युमन बीइंग्स. तर याचं उत्तर असेल सम वेस्ट मटेरियल्स ऑफ प्लांट्स आर युजफुल टू ह्युमन्स. फॉर एक्झाम्पल गम, रेझिन, latex and the rubber. So these are some waste material. So actually these are waste material for the plants but these are useful for the human being. म्हणजे झाडांसाठी हे वेस्ट प्रोडक्ट आहेत, वेस्ट मटेरियल आहेत, परंतु मानवासाठी ह्युमन बीइंगसाठी हे वेस्ट मटेरियल नाहीत. तर झाडापासून हे जे पदार्थ मिळालेले आहेत ह्याचा वापर आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारचे सबस्टन्सेस तयार करण्यासाठी आपण करत आहोत. जाऊया पुढील प्रश्नाकडे. Question number 6, write true or false. The process of separating the nitrogenous waste from blood with the help of this machine is called dialysis. तर हे आपल्याला वाक्य ट्रू और फॉल्स ते आपल्याला सांगायचं आहे. सो दिस सेंटेन्स इज ट्रू, हे वाक्य बरोबर आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7, राईट कोरिलेशन. तर पहिला क्वेश्चन दिला यामध्ये 44 + x. सो इट इज टर्नर सिंड्रोम. पुढे आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की 44 + XXY. सो इट इज जेनेटिक डिसऑर्डर. तर या ठिकाणी आपल्याला याचं उत्तर लिहायचं आहे कोरिलेशनच्या माध्यमातून. सो द 44 + XXY इट इज क्लाइनफेल्टर्स सिंड्रोम. जाऊया पुढील प्रश्नाकडे. क्वेश्चन नंबर 8, राईट कोरिलेशन. 3:1 मोनोहायब्रिड. सो ॲक्च्युअली इट इज द मोनोहायब्रिड फिनोटॉपिक रेशो ऑफ अ मेंडल्स एक्सपेरिमेंट. त्यानंतर याचं कोरिलेशन पुढे सांगितलेलं आहे 9:3, 3:3 आणि द 3:1 पाहिजे. या ठिकाणी 1 दिलेलं नव्हतं तर याचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. सो इट इज द डायहायब्रिड रेशो ऑफ अ मेंडल्स एक्सपेरिमेंट. सो दॅट्स वाय इट इज द डायहायब्रिड रेशो. नो द नेक्स्ट क्वेश्चन, राईट द शॉर्ट आन्सर्स टू द फॉलोइंग क्वेश्चन्स. इट कॅरीज द 5 मार्क्स. त्यातील पहिला प्रश्न, गिव्ह द प्रॉपर नेम्स ऑफ द फॉलोइंग क्रोमोझोम डायग्राम. या ठिकाणी आपल्याला क्रोमोझोमचे डायग्राम दिलेले आहे आणि वी हॅव टू लेबल द पार्ट्स ऑफ द क्रोमोझोम. सो द फर्स्ट पार्ट इट इज द आर्म्स ऑफ द क्रोमोझोम्स. देन इट इज द पी आर्म विच इज शोन इन द फिगर. इट इज द पी आर्म. नाउ इट इज द सेंट्रोमियर. नाउ इट इज द क्यू आर्म and finally it is the DNA. Now the next question, below is an experiment of a Mendel's monohybrid offspring. Complete the table by writing the correct answer in the blanks. त्या ठिकाणी आपल्याला मेंडलचं मोनोहायब्रिड ऑफस्प्रिंग किंवा मोनोहायब्रिड रेशोची माहिती दिलेली आहे आणि या ठिकाणी काही मोकळ्या जागा दिलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला उत्तरे द्यायची आहेत. सो द फिनोटाइप गिवन इज टॉल अँड द डॉफ. सो द जिनोटाइप काय येईल या ठिकाणी कॅपिटल टी. डॉपची काय येईल स्मॉल टी. इट इज ऑलरेडी गिवन. त्यानंतर या ठिकाणी P2चं फिनोटाइप दिलेलं आहे टॉल अँड द टॉल. दोन्ही पॅरेंट्स टॉल आहेत. त्यांचं जिनोटाइप दिलेलं आहे एका पॅरेंटचं कॅपिटल टी स्मॉल टी. तर दुसऱ्याचं देखील काय येईल कॅपिटल टी स्मॉल टी. त्यानंतर काही चेकर बोर्डमध्ये आपल्याला 2 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊया. तर या ठिकाणी उत्तर येईल कॅपिटल टी अँड द फायनली स्मॉल टी. Now the next question, question number 3,
राईट ब्रीफ इन्फॉर्मेशन अबाउट डाऊन्स सिंड्रोम. डाऊन्स सिंड्रोम विषयी आपल्याला माहिती द्यायची आहे. So the Down syndrome is a disorder arising due to chromosomal abnormality. This disorder is characterized by presence of 47 chromosomes. Now generally normal human cell it has 46 chromosomes, but the person having the Down syndrome it carries the 47 chromosomes in each cell. म्हणजे जनरली 46 असतात आणि त्या पेशंटच्या शरीरामध्ये 47 असतात. पुढे पाहूया. It is described as a trisomy of a 21st chromosome. तर आपल्या शरीरामध्ये जे 46 क्रोमोझोम आहेत, जर आपण त्यांना जर नंबरिंग दिली, सो द फर्स्ट क्रोमोझोम, सेकंड क्रोमोझोम, थर्ड, या ठिकाणी 20 अँड देन द 21st आणि असंच पुढे काय 46. तर या ठिकाणी जे 21st क्रोमोझोम आहे त्यामध्ये काय असतं, एक अधिकचं क्रोमोझोम असतं. सो दॅट्स वाय इन्फंट्स विथ दिस डिसऑर्डर हॅव अँड वन एक्स्ट्रा क्रोमोझोम विथ द 21st पेअर इन एव्हरी सेल ऑफ द बॉडी. तर या शरीरामध्ये, या व्यक्तीच्या शरीरामध्ये जे 21st क्रोमोझोममध्ये जनरली नॉर्मल व्यक्तीच्या शरीरामध्ये 46 क्रोमोझोम असतात, बट द पेशंट ऑफ द पर्सन सफरिंग फ्रॉम द डाऊन सिंड्रोम इट कॅरीज द वन एक्स्ट्रा क्रोमोझोम इन द 21st पेअर ऑफ द क्रोमोझोम. आणि प्रत्येक पेशीमध्ये 46 ऐवजी 47 क्रोमोझोम असतात, हे मात्र लक्षात घ्या. सो देअरफॉर दे हॅव 47 chromosomes instead of 46. Now children suffering from Down syndrome are usually mentally retarded and have a short lifespan. त्यांचं आयुष्य खूप कमी असतं आणि त्यांची मानसिक वाढ खुंटलेली असते. Mental retardation is the most prominent characteristic. Then other symptoms are also given. They include short height, short wide neck, flat nose, short fingers, scanty hairs, सिंगल हॉरिझॉन्टल क्रीज, एकच आडवी रेष असते त्यांच्या हातावरती. त्यानंतर सो द सिंगल हॉरिझॉन्टल क्रीज ऑन द पाम अँड अ लाईफ एक्सपेक्टन्सी ऑफ अबाउट 16 to 20 years. म्हणजे जास्तीत जास्त त्यांचा आयुष्यकाल किती असतो, 16 to 20 years. त्यानंतर जाऊया पुढील प्रश्नाकडे. बिलो आर सम ऑफ द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ह्युमन बीइंग्स. क्लासिफाय देम इन डॉमिनंट अँड रिसेसिव्ह कॅरेक्टर्स. तर या ठिकाणी काही कॅरेक्टर्स दिले आहेत मानवामधील, ह्युमन बिईंगमधील. त्यांचं आपल्याला क्लासिफाय करायचं आहे, क्लासिफिकेशन करायचं आहे 2 गटामध्ये. सो द फर्स्ट इज अ डॉमिनंट आणि दुसरं काय असेल रिसेसिव्ह कॅरेक्टरमध्ये आपल्याला त्यांना क्लासिफाय करायचं आहे. तर या ठिकाणी सर्व कॅरेक्टर दिलेले आहेत. तर सर्वात अगोदर डॉमिनंट कॅरेक्टर आपण लिहून घेऊया. सो द डॉमिनंट कॅरेक्टर्स इन ह्युमन बिईंग इट इन्क्लूड्स रोलिंग टंग, प्रेझेन्स ऑफ हेअर ऑन आर्म्स, ब्लॅक अँड कर्ली हेअर्स अँड फायनली फ्री इयर लोब. त्यानंतर रिसेसिव्ह कॅरेक्टर काय असतील, नॉन रोलिंग टंग, ॲब्सेन्स ऑफ हेअर्स ऑन आर्म्स, ब्राऊन अँड स्ट्रेट हेअर, त्याच्यानंतर अटॅच्ड इयर लोब अँड फायनली ब्राऊन अँड स्ट्रेट हेअर. तर या ठिकाणी हे जे कॅरेक्टर आहे हे डबल आलेलं आहे, हे या ठिकाणी देखील आलेलं आहे. त्यानंतर जाऊया पुढील प्रश्नाकडे. आयडेंटिफाय द टाइप्स ऑफ RNAs गिवन इन द फिगर. या ठिकाणी RNAचे काही प्रकार दिले आहेत. सो वी नीड टू आयडेंटिफाय द टाइप्स ऑफ दिस RNA. सो द फर्स्ट फिगर ऑफ द RNA इज ऑफ मेसेंजर RNA और mRNA अँड दिस वन इज ट्रान्सफर RNA और tRNA. पुढील प्रश्न. इन ह्युमन्स which organs excrete the waste material? Now as we know the kidneys are the main excretory organs. So along with the kidney, organs of the excretion include the skin and the lungs. म्हणजेच या किडनी सोबतच स्किन आणि लंग्स हे देखील एक्सक्रेटरी ऑर्गन आहेत. तर किडनीविषयी आपल्याला माहीतच आहे. मग स्किन मार्फत आपल्या शरीर किंवा त्वचेमार्फत आपल्या शरीरातील टाकू पदार्थ कसे बाहेर टाकले जातात. सो द स्किन एक्सक्रीट द वेस्ट मटेरियल थ्रू द स्वेट. घामाच्या मार्फत हे सर्व आपण नको असलेले टाकाऊ पदार्थ शरीराच्या बाहेर टाकत असतो. नो द लंग्स ऑल्सो एक्सक्रीट द वेस्ट प्रोडक्ट लाईक कार्बन डायऑक्साईड थ्रू द प्रोसेस ऑफ रेस्पिरेशन. सो द रेस्पिरेशनच्या प्रोसेस मार्फत लंग्स देखील शरीराच्या बाहेर हे CO2 टाकत असतात. पुढील प्रश्न. व्हॉट इज द कॉज ऑफ अ जेनेटिक डिसऑर्डर कॉल्ड अल्बिनिझम? राईट डाऊन द सिम्पटम्स ऑफ दिस डिसऑर्डर. सुरुवातीला आपल्याला त्याचं कॉजेस सांगायचे आहेत या जेनेटिक डिसऑर्डरचे. सो द आन्सर इज अल्बिनिझम इज अ जेनेटिक डिसऑर्डर. हे एक जेनेटिक डिसऑर्डर आहे. ठीक.
So our eyes, skin and the hair have color due to the brown pigment melanin. तर आपल्या डोळ्याचा, त्वचेचा आणि केसांचा रंग हा विशिष्ट प्रकारचा असतो. त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण म्हणजे बिकॉज ऑफ द ब्राउन पिगमेंट मेलॅनिन. तर मेलॅनिनमुळे आपल्या त्वचेचा रंग ठरत असतो. नाउ इन दिस अल्बिनिझम डिसीज द बॉडी कॅन नॉट प्रोड्यूस द मेलॅनिन. So the person suffering from this albinism, the body of that person, it could not produce the pigment melanin. तर त्याचे सिम्पटम्स आपण जाणून घेऊया, त्यांच्या शरीराचा रंग कसा असतो. सो द स्किन बिकम्स पेल, हेअर्स आर व्हाईट, आईज आर युजली पिंक ड्यू टू द ॲब्सेन्स ऑफ मेलॅनिन पिगमेंट इन द रेटिना अँड द स्क्लेरा. तर सो दीज आर सम कॉजेस अँड द सिम्पटम्स ऑफ अ डिसऑर्डर अल्बिनिझम. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सायन्स सेकंडमधील पहिली टेस्ट ह्याचा आपण अभ्यास केलेला आहे. तर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारच्या इंग्रजी माध्यमाचे टेस्ट याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे वेगवेगळे शैक्षणिक अपडेट जाणून घेण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.